सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणी हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. शुभनयना करुणामय, शुभनयना करुणामय, गौरी हरिश्री वरदविनायक. शुभनयना करुणामय, गौरी हरिश्री वरदविनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गणपती. निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना सुख करता, गजवदना सुख करता, गजवदना मोरया मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना सुख करता, गजवदना सुख करता, गजवदना मोरया मोरया. हो सूर निरागस हो, निरागस हो. सुरसुमनाने भरली ओंजळ, नित्यरीती व्हावे चरणात.
नमन श्री एकदंता एकपणे तुझी आता एकी दावीसी अनेकता परी एकात्मता मोल एकदंत कलाधिपती श्री गणेशाला वंदन करून अच्छा या सत्राची सुरुवात झालेली आहे। पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। पुण्यात मुळातच गणपतीच्या आगमनाची आतुरता आहेच आणि त्यात असा हा भक्तिरंग पुणे पुण्यनगरी जिथे संगीत हे रसिकमनावर नेहमीच राज करत आलेलं आहे आणि या पुण्यनगरीतच एक अलौकिक शब्द स्वररचनांचा संच तयार झाला आणि तो म्हणजे गीत रामायण। आणि तो तयार झाल्यानंतर संगीत क्षेत्रातील दोन नावं इतिहासात सुवर्णाक्षराने कोरली गेली, ती म्हणजे गदी माडगुळकर आणि सुधीर फडके।
आणि आनंद, दुःख, विसावा, विरह वेदना अशा कित्येक भावनांचं स्वरसंमेलन जर असेल तर ते म्हणजे गीत रामायण आहे. आणि त्यातली सगळीच गाणी आपल्याला आवडणारी, त्यातलंच हे पुढचं गीत आहे. श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित विद्याचे, पुत्र सांगती चरित विद्याचे. जोडे तेजाची आरती, जोडे तेजाची आरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. फुलापरीते ओढ उमलती, सुगंध से स्वर भुवनी झुलती. फुलापरीते ओढ उमलती, सुगंध से स्वर भुवनी झुलती. कर्णभूषणे कुंडल झुलती, कुंडल झुलती. संगती वीणा संकारती, संगती वीणा संकारती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
एखाद्या अभंगाप्रमाणे भासतील अशा जर शब्दरचना असतील तर त्या असतात ग दी माडगुळकर यांच्या, आणि याला सगळ्याच जण सहमत असतील. अभंग म्हणजे काय? संत ज्ञानदेवांनी खूप साध्या सोप्या शब्दात त्याचं उत्तर दिलं आहे की भंग नाही नामा ठेविले अभंग, अभंगाचा रंग कोण जाणे. प्रत्येक अभंग वेगळा, प्रत्येक अभंगाची शिकवण वेगळी, आणि प्रत्येक अभंगाचा वर मार्गक्रमण जर करायचं असेल तर तो भक्ती मार्ग वेगळा, पण तो भेटतो तो त्या विठ्ठलापाशीच. यानंतरच आपण सगळेच जण विद्याताईंबद्दल इतकं सगळं इथे ऐकलं, आणि विठ्ठल म्हणजे त्यांचं आपलं आराध्य दैवत, आणि त्यांचं विठ्ठलावर नितांत प्रेम होतं. इथल्या सगळ्या संभाषणानंतर हे कळलं. यानंतरचं गीत सुद्धा संत नामदेव यांचा अभंग आहे, अतिशय सुप्रसिद्ध असा. ऐकलं.
विठ्ठल रूपाचं कित्येक गाण्यात कित्येक प्रकारे वर्णन आलेलं आहे. यानंतरचं पण गीत तसंच आहे. परंतु भक्ती म्हणजे काय तर याचे खूप सोपे उदाहरणं आपल्याला अध्यात्मात दिसतात आणि वेगवेगळ्या संतांनी वेगवेगळ्या अभ्यासकारांनी वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं वर्णन केलेलं आहे. एक छोटीशी कविता आहे, त्यामध्ये स्वाती सुरंगळीकर यांची ती कविता आहे आणि त्यामध्ये खूप सोप्या रीतीने ईश्वराची भक्ती म्हणजे काय, ईश्वराची भक्ती करण्यासाठी खूप काही करायला लागत नाही, त्याचा एक छोटासा संदेश आहे की संतांनी आयुष्यात जे केलं त्यातलं थोडं जरी आपण करू शकलो तरी सुद्धा विठ्ठलाची भक्ती आपण करू शकतो. तर त्या कवितेची पार्श्वभूमी अशी की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इंद्रायणीच्या पाण्यात सावकाराने जेव्हा कागद बुडवले, गाथा लिहिलेले, तेव्हा आकाशवाणी झाली आणि ते कागद तुकारामांना कालांतराने परत मिळाले. ही पार्श्वभूमी घेऊन ही कविता आहे. त्या लिहितात, इंद्रायणीनं तारली तुकारामाची गाथा, सांगते त्या पुढची थोडी वेगळी कथा. इंद्रायणीनं तारली तुकारामाची गाथा, सांगते त्या पुढची थोडी वेगळी कथा. अभंगाचे ओले कागद तुकाराम वाळवत बसले. अभंगाचे ओले कागद तुकाराम वाळवत बसले. त्यामध्ये त्यांना 2 कागद कमी दिसले. कुठं गेले असावेत? तुकारामांना प्रश्न पडला. तसं त्यांनी आपल्या पत्नीला विचारलं. ती म्हणाली, वय मी कनवटीला ठेवले. तुकारामांना कळेना रडावे की हसावे, या निरक्षर बाईला कागदांचे काय काम असावे. तशी ती म्हणाली. बघा रसिका हो, पुढच्या 2 ओळींमध्ये भक्तीचा अर्थ तुम्हाला सुकर होईल. तशी ती म्हणाली, रोज मले पाणी आणाया विहिरीवर जा लागते. रोज मले पाणी आणाया विहिरीवर जा लागते. तेथे घसरून पडली म्हणजे बाप्पा मले भेव लागते, म्हणजे मला भीती वाटते. चुकून माकून पडलीच तर हे कागद धरून ठेवीन. अभंगावानी तरुण जाईन, मी अशी कशी बोलीन. भक्तीचा अर्थ इतका सोप्या रीतीने जर कोणी सांगितला तर तो संत चरित्रात आपल्याला दिसू शकतो. यानंतर पुन्हा एकदा ईश्वर रूपाचं, विठ्ठल रूपाचं, सावळ्या कृष्णाचं वर्णन करणारं, रूपाचं वर्णन करणारच हे पुढचं गीत आहे.
कार्यक्रमाच्या या वळणावर मंचावर उपस्थित कलाकारांबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. उपस्थित जे सगळे आमचे वादक कलाकार आहेत, पुण्यात जर तुम्ही कार्यक्रमांना जात असाल वेगवेगळ्या नाट्यगृहांमध्ये, तर यांच्यापैकी सगळ्यांना तुम्ही वरचेवर तिथे बघितलेलं आहे. मी इथून सुरुवात करते. सुप्रसिद्ध म्हणजे असं म्हणतात, आता तिचा परिचय करून देताना बरेचदा सगळेच जण असं म्हणतात की काही क्षेत्र असतात जिथे आता तुम्ही बघताय की तिघं आमचे दादा लोक आहेत, परंतु जसं म्हणतात की स्त्री सुद्धा पुढे येते ताकदीने, तशी ती या क्षेत्रामध्ये तिने प्रचंड प्रसिद्धी मिळवली आहे. अशी कीबोर्डवर साथसंगत करणारी अमृता ठाकूर देसाई. सगळ्यांचे परिचय खूप मोठे आहेत, परंतु आपण हेच जाणून घेऊया की ते सगळे आपापल्या क्षेत्रामध्ये मातब्बर कलाकार आहेत. हार्मोनियमवर प्रसन्न बाम संवादींवर साथसंगत करतात. त्यानंतर तबल्यावर साथसंगत करतात अमित कुंटे. आणि हा सगळा संच घेऊन जो आमचा मित्र बसलेला आहे त्याच्याकडे काय काय तुम्ही बघू शकता. ही एक उत्तम कला आहे बघा, की आज खरं तर डिजिटली इलेक्ट्रॉनिकली सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. तुम्ही कुठलाही साऊंड तयार करू शकता, परंतु आपल्या परंपरेनुसार लाईव्ह वाद्यांना म्हणजे प्राणरूप देणं एखाद्या वाद्याला, ते तो ती लिलया करते आदित्य आपटे, त्याच्यामध्ये एकदम जोरदार गाणं. त्यानंतर माझ्या मागे ही जी सगळी टीम बसलेली आहे, सर सर असं म्हणत, ते सगळे अभिषेककडे शिकणारे त्याचे विद्यार्थी आहेत. बरीच वर्ष अभिषेककडे शिकत आहेत आणि त्या सगळ्यांची नावं मला इथे सांगावीशी वाटतात. प्रथम तर आशुतोष कवठेकर, आपण यांचं गाणं देखील मगाशी ऐकलं. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान आहे, जे एक उठावदार गाणं म्हणता येईल असं गाणं त्यांनी ते फार छान सादर केलं. आपण सगळेच त्यांना ओळखता. त्यानंतर माझ्या मागे आहे हर्षवर्धन भगत, अमेय तराणेकर, तनय नाझीरकर. तनयला कदाचित आपण स्टार प्रवाहावर बघितलेला आहे, स्टार प्रवाहाच्या शोमध्ये तो होता. मी होणार सुपरस्टार, छोटे उस्ताद या कार्यक्रमात तुम्ही तनयला बघितलेले. त्यानंतर इशिता पै, ईशानी हिंगे. ईशानी मुंबईहून या ठिकाणी आज आलेली आहे, त्यामुळे विशेष स्वागत होतं. बाकी सगळी मंडळी पुण्यातली आहे. आणि मी
धनश्री जोशी मारोटकर. आणि धन्यवाद, आपल्याशी आज सुसंवाद करायला मिळतोय ही माझं भाग्य समजते. यानंतर आपण पुढच्या गीताकडे लगेचच वळूया. सध्या श्रावण मास सुरू आहे, त्यामुळे भगवान शंकराची आराधना करणारं एक गीत कार्यक्रमात व्हायला हवं, त्यामुळे हे पुढचं गीत ऐकूया. हॅलो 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 हॅलो. हे गाणं कदाचित तुम्ही ऐकलं असेल. भैरवी नावाचा चित्रपट होऊन गेला, त्या चित्रपटात हे गाणं आहे. प्रयत्न करतो. तुकारामांची पत्नी आवली तिचं नाव.
एकदा ती तुकारामांसाठी भाकरी घेऊन शेतात जायला निघाली अनवाणी पायाने. जाता जाता पायात बाभळीचा काटा गेला. रक्त आलं. आवली अगदी हिरमुसून गेली. काय करावं तिला कळत नव्हतं. तेवढ्यात तिथे एक म्हातारा मनुष्य आला आणि त्या म्हाताऱ्या मनुष्याने तिला विचारलं, बाळा त्रास होतोय का, मी काढून देऊ का? ती म्हणाली, बघ निघतोय का. तो म्हातारा माणूस खाली बसला आणि अलगद त्याने आवलीचा पाय हातात घेतला आणि काटा काढला. आवलीला बरं वाटलं. आवलीने विचारलं, म्हाताऱ्या काय रे बाबा तुझं नाव? तो हसत हसत म्हणाला, पांडुरंग. आवलीने एक दगड हातात घेतला आणि म्हणाला, थांब आता तुझं टाळकच फोड. खाली वाकली दगड घ्यायला. वर बघते तर म्हातारा नाहीच तिथे. कुठेतरी हसण्याचा आवाज येत होता पण तो मात्र नव्हता. आवली तशीच बडबडत निघाली. पुढे गेली तर पुढे तुकाराम महाराज झाडाच्या खाली बसून तल्लीन होऊन गात होते, जेथे जातो तेथे तू माझा सांगाते. पांडुरंग सदैव आपल्या सोबत आहे जसा तो तुकारामांसोबतच होता. देवानी अनेक रूपं घेतली आणि असं देखील म्हटलं जातं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की देवाला सर्वत्र राहणं शक्य नव्हतं म्हणून त्याने आई निर्माण केली, म्हणजेच मातृतत्व निर्माण केलं. आणि मातृतत्व तसेच गुरुतत्व हे एका ठिकाणी जिथे आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज. त्यांची पालखी यानंतर आपण ऐकणार. स्वामी समर्थांचे
आशीर्वाद द्या हो सगळ्यांनी म्हणा स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींचा एक अभंग। ज्ञानदेवांची अलौकिक प्रतिभा, अफाट दूरदृष्टी आणि सुज्ञान कल्पकता याची प्रचिती आपल्याला त्यांच्या प्रत्येक अभंगामधूनच येते। या पुढील अभंगात तर ज्ञानदेवांना आत्मतत्वातच विलीन असलेल्या पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे आणि याची प्रचिती आलेली आहे। सारं जग विठ्ठलमय आहे याची प्रचिती त्यांना ज्या अभंगाद्वारे आली तो अभंग या पुढील रचनेत आपण ऐकणार आहोत। जग में सुंदर है दो नाम दो नाम दो नाम दो नाम। आपकी ताकत चाहिए। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम। बोलो राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम राम राम
भजन की एक विशेषता है। विशेषता यह है कि भगवान राम और भगवान कृष्ण का वर्णन हर एक पंक्ति में इस भजन में आया है। वो समझ के सुनिए तो और एक नया आनंद आएगा। माखन ब्रिज में एक चुरावे, एक पेड़ भिगनी के खावे। माखन ब्रिज में एक चुरावे, एक पेड़ भिगनी के खावे। प्रेम भाव से भरे अनोखे दोनों के नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम। बोलो राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम।
सकल जगाता दाता हे खुशी जगा माऊली तुझ्या माऊली देव तो माता माऊली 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 कुंडली वावरणारे हारी ठावे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज स्पेशली दीपक दादा धन्यवाद।